अबे दाखव मेरा सारखी चेक कर दाखव ओपन कर ओपन कर ओपन कर ओपन कर ओपन कर ओपन चेक कर सर चेक कर सर चेक कर सर चेक कर चेक कर सर चेक कर चेक कर सर चेक कर मेरा चेक कर चेक कर चेक कर जोशवा सर म्हणून जोशवाच्या मरतो आणि म्हणतो अरे सिग्नेचर बॉटली काढून काढून पैसे येते रे 4,000 काढून सर कोड ऑफ कंडक्ट लागला सिग्नेचर अजून बाटली काढपाचे ते तारखे करतो पैसा साहेब विदिन 200 within 200 meters